Hello children, how are you? Today we are going to learn 5th standard unit 1. First there is a one poem. What is the name of poem? Water bird thought. Water bird thought याचा अर्थ काय? तर एखादा पक्षी काय विचार करत असेल? म्हणजे काय? Water bird thought. At first, I will read the first stanza and then I will explain it. I live first in a little house and lived there very well. The world to me was small and round and made of pale blue shell. आता या पोयममध्ये पहिल्या कडव्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर एक जे छोटंसं पक्ष्याचं जे पिलू आहे ते सुरुवातीला एका लहानशा घरामध्ये राहत होतं आणि तिथे त्याला खूप खूप छान वाटत होतं आणि तेव्हा त्याच्यासाठी हे जग म्हणजे तर एक छोटंसं आणि गोलाकार होतं आणि ते पेल ब्ल्यू शेलनी बनलेलं होतं. आता इथं पेल ब्ल्यू शेल याचा अर्थ हे जे पिल्लू आहे ते सुरुवातीला अंड्यामध्ये होतं आणि ते पिल्लू जेव्हा अंड्यामध्ये होतं तेव्हा तेव्हा जे तेव्हा त्याला हे जग कसं वाटत होतं तर स्मॉल आणि राऊंड असं वाटत होतं. नाव सी इन सेकंड स्टांजा. I live next in a little nest, nor needed any other. I thought the world was made of straw and covered by my mother. आणि अंड्यातून जेव्हा पिलाचा जन्म झाला तेव्हा ते पिल्लू अंड्यातून बाहेर आलं आणि तेव्हा ते कुठे राहू लागलं तर लिटिल नेस्ट. आणि तेव्हा ते पिल्लू जेव्हा लिटिल नेस्टमध्ये राहू लागलं तेव्हा त्याला कोणाचीच गरज नव्हती. म्हणजे त्याला असं वाटत होतं की मला आता कोणाचीच गरज नाही. नॉर नीडेड एनी अदर. तेव्हा त्याला हे जग कसं वाटत होतं तर हे जग मेड ऑफ स्ट्रॉ. म्हणजे आता घरटं कशाने बनलेलं असतं तर सुकलेल्या काड्याने बनलेलं असतं. म्हणून त्या छोट्याशा पिलाला असं वाटत होतं हे जग म्हणजे जणू काही सुकलेल्या काड्यांनी बनलेलंच आहे. म्हणजे मेड ऑफ स्ट्रॉ. आणि हे सगळं माझ्या आईने माझ्या मदरने कव्हर केलेलं आहे, आच्छादून टाकलेलं आहे. वन डे नाव सी थर्ड स्टांजा. वन डे आय फ्लटर्ड फ्रॉम द नेस्ट टू सी what I could find. I said, the world is made of leaves. I have been very blind. आता इथे बघा फ्लटर्ड. फ्लटर्ड याचा अर्थ पंखांची फडफड करणे. आता हे पिल्लू जसं थोडंसं मोठं झालं म्हणजे सुरुवातीला ते अंड्यातून बाहेर आलं, नंतर ते घरट्यात राहू लागलं आणि घरट्यातून जेव्हा त्याला थोडीशी पंखाची फडफड यायला लागली तेव्हा ते घरट्याच्या बाहेर येण्याचा प्रयत्न करू लागलं. तेव्हा त्याला असं वाटत होतं की हे जे जग आहे ते पूर्णपणे पानांनी भरलेलं आहे. आणि मी पानांशिवाय काहीच बघू शकत नव्हतो. फक्त सगळीकडे मला पानच दिसत होती. आता फोर्थ स्टांजा बघा. ॲट लास्ट आय फ्ल्यू बियॉन्ड द ट्री. नाव हिअर सी व्हॉट यू मीन बाय बियॉन्ड. बियॉन्ड म्हणजे काय तर च्या पलीकडे म्हणजे कोणत्याही गोष्टीच्या पलीकडे. अँड सॉ द स्काय सो ब्ल्यू. नाव हाऊ द वर्ल्ड इज रिअली मेड आय कॅनॉट टेल. कॅन यू. म्हणजे आता जेव्हा ते जे पक्ष्याचं पिल्लू आहे ते आता मोठं झालं आणि ते आता म्हणजे झाडांच्या पण पलीकडे त्या झाडावरून दुसरीकडे सुद्धा उडू लागलं. तेव्हा ते आकाशामध्ये मुक्तपणे फिरू शकत होतं. तेव्हा त्याला हे जे निळसर आकाश जे आहे त्यामध्ये फिरायला खूप छान वाटत होतं. आणि तेव्हा त्याला कळलं की हे जग नेमकं काय आहे, की हे जग किती विस्तीर्ण आहे, किती छान आहे, किती विस्तीर्ण आहे हे तो सांगू शकत नव्हता. म्हणजे मी आय कॅनॉट टेल असं ते पक्ष्याचं जे पिल्लू आहे ते म्हणतं की हे जग इतकं छान आहे, इतकं विस्तीर्ण आहे, इतकं विशाल आहे की मी सांगू शकत नाही. कॅन यू म्हणजे तुम्ही सांगू शकाल का.
Okay, students. Okay, children, see here the आता इथे पोएटचं नाव दिलेलं नाही आहे, कारण प्रत्येक पोयम संपल्यानंतर त्याच्या खाली पोएटचं नाव दिलेलं असतं. पण या पोयमच्या खाली नाव दिलेलं नाही आहे, म्हणून आपण असं म्हणू शकतो ही जी पोयम आहे तिचे पोएट कोण आहेत? अननोन पोएट आहेत असं आपण म्हणू शकतो. आता याच्यामध्ये बघा रायमिंग वर्ड्स. आता प्रत्येक पोयममध्ये रायमिंग वर्ड्स असतातच. आता फर्स्ट स्टांजामध्ये कोणते रायमिंग वर्ड्स आहेत? वेल, शेल. सेकंड स्टांजामध्ये आहेत ऑदर, मदर. थर्ड स्टांजामध्ये आहेत फाईन, ब्लाइंड. आणि फोर्थ स्टांजामध्ये आहेत रायमिंग वर्ड्स ब्ल्यू अँड यू. नाव चिल्ड्रन, आपण एकदा पूर्णपणे ही पोयम बोलूयात. I lived first in a little house and lived there very well. The, the world to me was small and round and made of pale blue shell. I live, now see second stanza. I live next in a little nest, nor needed any other. I thought the world was made of straw and covered by my mother. One day I fluttered from the nest to see what I could find. I said the world is made of leaves. I have been very blind. At last I flew beyond the tree and saw the sky so blue. Now, how the world is really made, I cannot tell. Can you? Thank you, children. This poem is over.